हॅलो स्टुडंट्स, काल आपण पॉईंट बघितलेला आहे बाइंडिंग एनर्जी कर्व. आज आपण नेक्स्ट पॉईंट घेऊया 15.9 रेडिओ ॲक्टिव्ह डिके. व्हॉट इज मीन बाय द रेडिओ ॲक्टिव्ह डिके? याच्याबद्दल थोडंसं सुरुवातीला एक्सप्लेनेशन देतो मी तुम्हाला. साधारणतः 1876 ह्या दरम्यान एक हेनरी बॅकवॅरेल नावाचा एक सायंटिस्ट होता. हेनरी बॅकवॅरेल, हा जो हेनरी बॅकवॅरेल आहे, हा काही एक्सपेरिमेंटेशन करत असताना त्याला ह्या रेडिओ ॲक्टिव्ह डिकेचा किंवा रेडिओ ॲक्टिव्हिटीचा शोध लागला. ठीक आहे, मग ही रेडिओ ॲक्टिव्हिटी म्हणजे नेमकी काय आहे, कशाप्रकारे होत असते? सो पहिल्यांदा आपण डेफिनेशन बघूया. द फेनॉमिनॉन ऑफ अ स्पॉन्टेनियस एमिशन ऑफ रेडिएशन्स फ्रॉम रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स इज कॉल्ड ॲज रेडिओ ॲक्टिव्हिटी. सो इथं दोन शब्द लक्ष घ्या, रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स आणि रेडिओ ॲक्टिव्हिटी. स्पॉन्टेनियस एमिशन ऑफ रेडिएशन्स, एखादा असा सबस्टन्स जो अस्तित्वात आहे आणि तो एक सर्टन्स एमिशन्स प्रोड्यूस करतो आहे, कुठल्या तरी प्रकारच्या वेव्ज प्रोड्यूस करतो आहे ज्या ॲक्च्युली आपल्याला इनविजिबल आहेत. अशा प्रकारचे रेडिएशन एमिट करतो, त्या रेडिएशन एमिट करण्याच्या प्रोसेसला आपण रेडिओ ॲक्टिव्हिटी असं म्हणतो. ओके, मग ह्या रेडिओ ॲक्टिव्हिटीच्या दरम्यान नेमकं काय होत असतं आणि रेडिओ ॲक्टिव्ह डिके म्हणजे काय? डिके म्हणजे काय होणं? तर नष्ट होणे, नुकसान होणे किंवा एखादी क्वांटिटी कमी होणे, याला आपण डिके असं म्हणतो. मग रेडिओ ॲक्टिव्ह डिके याचा अर्थ काय? आपल्याला माहिती आहे की युनिव्हर्समध्ये जो काही इलेमेंट आहेत, जसे की पिरियडिक टेबलमध्ये जे 118 इलेमेंट आहेत, ह्या प्रत्येक इलेमेंटला स्वतःचा एक ॲटॉमिक मास आहे आणि स्वतःचा एक ॲटॉमिक नंबर आहे. ॲटॉमिक मास काय रिप्रेझेंट करतो? तर त्याच्यामध्ये असणारे नंबर ऑफ प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स तो रिप्रेझेंट करतो. ठीक आहे, मग हे नंबर ऑफ प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स जेवढे जास्त तेवढा ॲटॉमिक मास जास्त. आणि लक्षात घ्या, जेवढा ॲटॉमिक मास जास्त असेल तेवढेच ते ॲटम्स किंवा ते न्यूक्लियस अनस्टेबल असतील. सो इथं रेडिओ ॲक्टिव्हिटीचं कारण दडलेलं आहे, बरं का? जे ॲटम ज्यांचा ॲटॉमिक मास खूप जास्त आहे ते ॲटॉमिक न्यूक्लियस काय करतात? स्टेबिलिटी आणण्यासाठी, अनस्टेबिलिटीमधून बाहेर येऊन स्वतःला स्टेबल करण्यासाठी आपला ॲटॉमिक मास हा कमी करण्याचा प्रयत्न करतात. मग कसे कमी करता येईल त्यांना? तर त्यांचं जर प्रेझेंट असणारे, त्यांच्याजवळ असणारे प्रोटॉन्स किंवा न्यूट्रॉन्स यांना जर त्यांनी रेडिएट केलं, यांना जर सोडून दिलं, तर काय होऊ शकतं? त्यांचा ॲटॉमिक नंबर, ॲटॉमिक मास हा कमी होऊ शकतो आणि ते जास्त स्टेबल होऊ शकतात. आणि हे स्टेबिलिटी आणण्यासाठी हे ॲटम्स किंवा हे न्यूक्लियस युनिव्हर्समध्ये काय करतात? तर रेडिओ ॲक्टिव्हिटी परफॉर्म करतात. वी नो दॅट मेनी न्यूक्लिआर स्टेबल इन द नेचर, बट सम न्यूक्लिए म्हणजे न्यूक्लियस आर नॉट स्टेबल अँड अंडरगो चेंजेस इन देअर स्ट्रक्चर बाय एमिशन ऑफ सम पार्टिकल्स अँड चेंजेस देअर ॲटॉमिक नंबर झेड अँड ॲटॉमिक मास ए, विच इज कॉल्ड ॲज अ डीके. सो हा जो शब्द आहे डीके, डीकेचा शब्दशः अर्थ होतो नष्ट होणे. सो नष्ट होणे म्हणजे नेमकं इथं काय होत आहे? समजा एखादा युरेनियमचा ॲटम आहे, युरेनियमचा ॲटॉमिक मास असतो 238. ह्या युरेनियमचा वापर आपण न्यूक्लिअर पॉवर प्लांटमध्ये किंवा ॲटॉमिक बॉम्ब बनवण्यासाठी केला जातो. ओके, हा युरेनियम ज्यावेळी रेडिओ ॲक्टिव्हिटी परफॉर्म करतो त्यावेळेस तो एका वेळेस 3 न्यूट्रॉन प्रोड्यूस करतो. ओके, ज्यावेळी हा 3 न्यूट्रॉन प्रोड्यूस करेल त्यावेळी काय होणार आहे? ह्या युरेनियम 238 3 न्यूट्रॉन कमी होणार आहेत. सो हा एकदाच 3 न्यूट्रॉन एमिट करून थांबत नाही, तर हे 3 न्यूट्रॉन पुन्हा वेगवेगळ्या युरेनियम ॲटमसोबत कंबाईन होतात आणि पुन्हा ॲक्टिव्हिटी सुरू करतात. पुन्हा रेडिएशन्स, पुन्हा रेडिओ ॲक्टिव्हिटी ही परफॉर्म होत राहते. यामुळं काय होतं की प्रत्येक स्टेपला 3-3-3 न्यूट्रॉन हे कमी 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 होत जातात आणि हे अशी रेडिओक्टिव्ह ॲक्टिव्हिटी परफॉर्म करतात की 13-14 स्टेपमध्ये हे न्यूट्रॉन एमिट करायला लागतात. मग हे जे न्यूट्रॉन एमिट केले जातात त्यामुळं काय होणार आहे? युरेनियमचा ॲटॉमिक मास डिक्रीज व्हायला सुरुवात होणार आहे. सो हे डिक्रीज होणं, म्हणूनच आपण ह्याला काय शब्द वापरतो आहे? डिके होणं.
सो एखादा रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल किंवा एखादा रेडिओ ॲक्टिव्ह न्यूक्लियस ज्यावेळेस आपल्याजवळ असणारे पार्टिकल्स विचार इन द फॉर्म ऑफ प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स हे ज्यावेळी एमिट करतो सोडून देतो त्यावेळेस काय होतं रेडिओ ॲक्टिव्हिटी परफॉर्म होते आणि त्यालाच आपण रेडिओ ॲक्टिव्ह डिके असं म्हणतो. वेन द सबस्टन्स एमिट स्पॉन्टेनियस एमिशन ऑफ रेडिएशन फ्रॉम देअर न्यूक्लियाय अँड चेंजेस इट्स ॲटोमिक नंबर अँड ॲटोमिक मास दॅट सबस्टन्स इज कॉल्ड ॲज अ रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स. मग असा कोणताही सबस्टन्स जो स्वतःजवळचे न्यूट्रॉन प्रोटॉन इलेक्ट्रॉन किंवा कुठलेही प्रकारचे पार्टिकल्स एका वेव फॉर्ममध्ये एमिट करतो आणि स्वतःचा ॲटोमिक नंबर आणि ॲटोमिक मासमध्ये स्वतःहूनच बदल करून घेतो त्या सबस्टन्सला आपण रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स म्हणतो आणि अशा ॲक्टिव्हिटीला आपण काय म्हणतो रेडिओ ॲक्टिव्ह डिके किंवा रेडिओ ॲक्टिव्हिटी म्हणतो. ओके बघा काय दिलं आहे. द न्यूक्लियस अंडरगोइंग डिके इज कॉल्ड ॲज पॅरंट न्यूक्लियस वाईल द न्यूक्लियस प्रोड्युस्ड आफ्टर डिके इज कॉल्ड ॲज अ डॉटर न्यूक्लियस. रेडिओ ॲक्टिव्हिटी इज डिस्कवर्ड बाय द बॅक्वॅरिल इन 1876. रेडिओ ॲक्टिव्हिटी टेक्स प्लेस वेन अनस्टेबल पॅरंट न्यूक्लियर डिके टू फॉर्म अ स्टेबल डॉटर न्यूक्लियाय. काय सांगितलं ज्यावेळी एखादा अनस्टेबल पॅरंट न्यूक्लियस काही पार्टिकल एमिट करतो ते पार्टिकल कुठल्या कुठल्या प्रकारचे असणार आहेत ते आपण पुढे जाऊन बघणार आहोत. हे पार्टिकल्स एमिट करतो आणि स्वतःला स्टेबल करण्याचा प्रयत्न करतो बाय द फॉर्मेशन ऑफ स्टेबल डॉटर न्यूक्लियाय. इट इज कॉल्ड ॲज अ रेडिओ ॲक्टिव्हिटी. ओके सो दिस इज व्हॉट द मीनिंग ऑफ रेडिओ ॲक्टिव्ह डिके ऑर द रेडिओ ॲक्टिव्हिटी. जे रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्सेस आहेत त्यांची नावं काही दिलेली आहेत, काही एक्झाम्पल्स आहेत. युरेनियम रेडियम थोरियम ह्या सगळ्यांचा वापर आपण न्यूक्लिअर बॉम्ब किंवा न्यूक्लिअर रिॲक्टर्स यांच्यामध्ये केला जातो. रेडिओ ॲक्टिव्ह एमिशन एमिट द पार्टिकल्स लाईक अल्फा पार्टिकल बीटा पार्टिकल और गॅमा पार्टिकल विच आर थ्री टाइप्स ऑफ पार्टिकल्स अँड द डिके इज कॉल्ड एज अल्फा डिके बीटा डिके अँड गॅमा डिके. ॲक्च्युली जो रेडिओ ॲक्टिव्ह ॲटम कुठलाही एखादा हा न्यूक्लियस आहे ह्याच्यामध्ये आहेत न्यूट्रॉन आणि प्रोटॉन आणि ह्याच्या भोवती काय फिरतायत इलेक्ट्रॉन्स गोलगोल फिरतायत. ज्यावेळी हा न्यूक्लियस अनस्टेबल असेल काय असेल हा अनस्टेबल असेल हा अनस्टेबल असताना हा रेडिओ ॲक्टिव्हिटी परफॉर्म करेल आणि याच्या न्यूक्लियसमधून अल्फा बीटा किंवा गॅमा पार्टिकल प्रोड्यूस करेल. हे अल्फा बीटा आणि गॅमा पार्टिकल म्हणजे काय असणार आहे ते आपण पुढे स्टडी करणार आहोत. हे अल्फा बीटा गॅमा पार्टिकल जे आहेत हे एका वेव फॉर्ममध्ये प्रोड्यूस होतील. लक्षात घ्या हा पॉईंट महत्त्वाचा आहे. एका वेव फॉर्ममध्ये प्रोड्यूस होतील आणि ह्या वेव कशा असतील इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव असतील. ओके आणि तुम्हाला माहिती आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव म्हणजेच काय आहे फोटॉन. सो हे जे अल्फा बीटा गॅमा हे पार्टिकल प्रोड्यूस होतात ते एका फोटॉनच्या फॉर्ममध्ये प्रोड्यूस होतात आणि ते काय असतात इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव असतात. नेक्स्ट पॉईंट आपण येऊया. आता पहिला पॉईंट जो आहे तो अल्फा डिके पेज नंबर 21. व्हॉट इज मीन बाय द अल्फा डिके. सो ज्यावेळी एखादा ॲटम अल्फा पार्टिकल एमिट करतो त्याला आपण अल्फा डिके असं म्हणतो. मग हा अल्फा पार्टिकल म्हणजे कोण असतो तर दॅट इज हेलियम. ओके व्हेन द पॅरंट न्यूक्लियस एमिट अल्फा पार्टिकल विच इज न्यूक्लियस ऑफ अ हेलियम ॲटम. पिरियडिक टेबलमध्ये बघा हेलियमचा ॲटॉमिक नंबर आहे 2 ॲटॉमिक मास आहे 4 आणि ह्या पार्टिकल किंवा ज्यावेळी हेलियम सारखा असणारा हा पार्टिकल एखादा सबस्टन्स एमिट करतो त्याला आपण अल्फा डिके असं म्हणतो. ह्याचं बेस्ट एक्झाम्पल ह्या ठिकाणी सांगितलं आहे. समजा एक्स हा एलिमेंट आहे झेड हा त्याचा ॲटॉमिक नंबर आणि एक आहे ॲटॉमिक मास. ज्यावेळी हा अल्फा डिकेमध्ये जाईल ज्यावेळी हा अल्फा डिके करेल म्हणजेच काय रेडिओ ॲक्टिव्हिटी परफॉर्म करेल आणि अल्फा पार्टिकलला काय करेल एमिट करेल.
अल्फा पार्टिकल एमिट करेल. वेन एवर इट इज इट रिलीज अ अल्फा पार्टिकल इट्स एटॉमिक नंबर डिक्रीज बाय 2 एंड एटॉमिक मास डिक्रीज बाय 4. परमनंटली डोक्यात हे फिक्स ठेवायचं, लक्षात ठेवायचं. अल्फा डिके म्हणजे काय? ज्यावेळी एक न्यूक्लियस एक हेलियमचा पार्टिकल रिमूव्ह करतो किंवा रेडिएट करतो किंवा एमिट करतो त्यावेळी त्याला अल्फा डिके असं म्हणतात. हा अल्फा म्हणजे कोण असतो? इट इज अ मॉलिक्यूल ऑर ॲटम ऑफ हेलियम विच हॅज अ मॉलिक्युलर ॲटॉमिक नंबर 2 अँड ॲटॉमिक मास 4. फाईन. ह्याचं एक्झाम्पल जर आपण घेतलं, समजा युरेनियम आहे, त्याचा ॲटॉमिक नंबर असतो 92 आणि ॲटॉमिक वेट असतं दॅट इज 238. वेन इट अंडरगोज अल्फा डिके इट प्रोड्यूस अ थोरियम हॅविंग ॲटॉमिक नंबर 90 विच मीन्स 92 मायनस 2 इट इज 90 अँड 238 मायनस 4 इट इज 234 अँड प्लस टू दिस इट रिलीज 1 हेलियम पार्टिकल. दिस हेलियम पार्टिकल इज नथिंग बट कॉल्ड ॲज अ अल्फा पार्टिकल. ओके, गॉट इट? सो दिस इज व्हॉट द मीनिंग ऑफ अल्फा डिके. हे काही इंटरेस्टिंग पॉईंट दिलेले आहेत बरं का, जे आपल्याला सी ई टीसाठी किंवा अदर एंट्रन्स एक्झाम जेईसाठी नीटसाठी इम्पॉर्टंट आहेत. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत किंवा पाठ करायला लागतील हे पॉईंट जे आहेत, कारण ह्याच्यावरती जेवढे मी पॉईंट इथं मेन्शन केले आहेत ह्या प्रत्येक पॉईंटवरती एक MCQ फॉर्म होऊ शकतो. एवढं डिटेलमध्ये आपल्याला पुस्तकात दिलेलं नाही आहे, पण वी हॅव टू रीड बिटवीन द लाईन्स, वी हॅव टू गो फर्दर्स इन टू सम सिलॅबस. फाईन. सो वेन एवर द ॲटॉमिक मास इज ग्रेटर दॅन 210, 210 जर ॲटॉमिक मास जास्त असेल, दन न्यूक्लियर अंडरगो अल्फा डिके अँड इट इज बिकॉज लार्ज नंबर ऑफ प्रोटॉन्स बीइंग पॉझिटिवली चार्ज हॅव लार्ज इलेक्ट्रोस्टॅटिक रिपल्शन सच दॅट अट्रॅक्टिव्ह न्यूक्लियर फोर्सेस बिकम वीकर दॅन द रिपल्सिव्ह फोर्स बिटवीन द प्रोटॉन्स विच मेक्स द न्यूक्लियस अनस्टेबल अँड इट ट्रायज टू रिड्यूस द नंबर ऑफ प्रोटॉन्स बाय इजेक्टिंग देम इन द फॉर्म ऑफ अल्फा पार्टिकल्स. ओके, हा न्यूक्लियस आहे, ह्या न्यूक्लियसमध्ये भरपूर काय आहेत? नंबर ऑफ प्रोटॉन्स आहेत. लेट अस अज्युम देज आर नंबर ऑफ प्रोटॉन्स. आपण ज्यावेळी न्यूक्लियर फोर्सेसचा डेफिनेशन किंवा विचार ज्यावेळी मांडलेला होता, न्यूक्लियर फोर्सेस म्हणजे काय? न्यूक्लियर फोर्सेस आर द दोज फोर्सेस विच कीप बाइंडिंग ऑल द न्यूक्लियन्स टुगेदर. प्रोटॉन न्यूट्रॉनना बांधून ठेवणारा फोर्स हा कोण आहे? न्यूक्लियर फोर्स आहे. त्याच्यासोबत आपण कन्सेप्ट बघितली कशाची? बाइंडिंग एनर्जीची देखील कन्सेप्ट बघितली, बाइंडिंग एनर्जी ऑफ न्यूक्लियस. आता इथं डीके ही ॲक्टिव्हिटी किंवा अल्फा डीके नेमका का होतो? ज्या सबस्टन्सचा ॲटॉमिक मास हा 210 जास्त आहे शक्यतो ते ॲटम काय होतात? अल्फा डीकेमध्ये जातात. ते अंडरगो द अल्फा डीके. मग अल्फा डीके का होतो बघा, ज्यावेळी प्रोटॉन्स एकत्र आहेत, सगळे प्रोटॉन्स कसे आहेत? पॉझिटिवली चार्ज आहेत, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह चार्ज आहे. आता इथं लक्ष द्या, हा एक प्रोटॉन आणि इथला एक प्रोटॉन, दोघंही पॉझिटिव्ह चार्ज असल्यामुळे काय करणार आहेत? एकमेकाला रिपेल करणार आहेत, एकमेकाला बाजूला ढकलणार आहेत. आता हे जे प्रोटॉन आहेत, प्रत्येक प्रोटॉन एकमेकावरती रिपल्सिव्ह फोर्स अप्लाय करतो आहे, एकमेकाला बाजूला ढकलतो आहे, रिपल्सिव्ह फोर्स अप्लाय करतो आहे. हा जो रिपल्सिव्ह फोर्स आहे, व्हेन दिस रिपल्सिव्ह फोर्स बिकम्स ग्रेटर दॅन न्यूक्लियर फोर्स, न्यूक्लियर फोर्स काय करायला आहे? ह्या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ह्या प्रोटॉन प्रोटॉनमधले जे पॉझिटिव्ह चार्जेस आहेत ते एकमेकाला काय करतायत? रिपेल करतायत. सो व्हेन एवर द रिपल्सिव्ह फोर्स बिकम्स स्ट्रॉंगर दॅन द न्यूक्लियर फोर्स इट विल रिपेल द प्रोटॉन्स अँड प्रोटॉन विल ट्राय टू कम आउट ऑफ न्यूक्लियस आणि हे प्रोटॉन न्यूक्लियसच्या बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करतील आणि हे जसे बाहेर पडतील तसे आपल्याला एक हेलियमचा ॲटम म्हणजे अशा प्रकारचा एक अल्फा पार्टिकल आपल्याला काय होणार आहे? रिलीज होणार आहे. सो दॅट इज व्हॉट हॅज बीन एक्सप्लेन हियर. नाव काही पॉईंट दिलेले आहेत. अल्फा पार्टिकल्स आर पॉझिटिवली चार्ज्ड विथ द चार्ज 3.2 × 10⁻¹⁹ कुलम, जवळपास इलेक्ट्रॉनसारखा चार्ज आहे, मास दिलेला आहे
ॲट चार्ज्ड दे आर डिफ्लेक्टेड बाय इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड. लक्षात घ्या, अल्फा पार्टिकल्स हे पॉझिटिव्हली चार्ज असतात बिकॉज हे प्रोटॉन्स आहेत. हे जे प्रोटॉन्स आहेत जे इथून रिलीज होणार आहेत न्यूक्लियसमधून, त्यामुळं प्रोटॉन हे कशा आहेत, पॉझिटिव्हली चार्ज असणार आहेत. आणि त्यांच्यावरती चार्ज असल्यामुळे ते जर इलेक्ट्रिक फील्ड किंवा मॅग्नेटिक फील्डमधून जर पास केले तर ते काय होतात, डिफ्लेक्ट होतात. जो मेन त्यांचा पाथ असेल त्याच्यापेक्षा काय होतात, हे डिफ्लेक्शन कॉज करतात. त्यानंतर दे अफेक्ट द फोटोग्राफिक प्लेट अँड प्रोड्यूस फ्लोरोसन्स. अफेक्ट द फोटोग्राफिक प्लेट म्हणजे काय, तर तुम्ही जर जुने कॅमेरे वगैरे बघितले तर जुन्या कॅमेऱ्यामध्ये एक रील असायची बघा फोटोची, त्यावेळी डिजिटल कॅमेरे नव्हते, त्यावेळी आपण तो रोल टाकायचा कॅमेऱ्यामध्ये आणि तो रोल जो असायचा तो रोल एक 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 सर केल तसे ते फोटो निघत जायचे. सो तुम्ही जर तो कॅमेऱ्याचा रील बघा किंवा एखादा एक्सरे, सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल आहे एक्सरे. एक्सरेमध्ये कसं असतं बघा, असा चौकोनी एक्सरे असेल तर हा पूर्ण असा काळा असतो, हा पूर्ण ब्लॅक असतो. आणि जिथं आपलं पायाचं किंवा हाताचं हाड असेल तर ते एक्सरेमध्ये आपल्याला अशा प्रकारे व्हाईट कलरमध्ये, व्हाईट फॉर्ममध्ये दिसत असतं. सो याचा अर्थ काय, हे जे व्हाईट कलर आहे जिथं आपलं हाड आहे असं ते दाखवतं बघा, बोन, इट विल शो द बोन इन द एक्सरे. हा जो बोनचा पार्ट आहे, इट हॅज बीन एनलाइटन्ड, हा लाईटमध्ये आलेला आहे किंवा ह्याच्यावरती फ्लोरोसन्सचा इफेक्ट तुम्हाला मिळालेला आहे. सो दॅट इज कॉल्ड एज अ फोटोग्राफिक प्लेट किंवा इट अफेक्ट द फोटोग्राफिक प्लेट. म्हणजे पूर्णपणे अशी ब्लॅक कलरची एक्सरेसारखी प्लेट जी असते ती जर धरली तर ठिकठिकाणी तुम्हाला असे पांढरे पांढरे स्पॉट बघायला मिळतील त्याच्यावरती. हे पांढरे स्पॉट म्हणजे काय, दॅट इज फ्लोरोसन्स प्रोड्यूस्ड बाय दिस अल्फा पार्टिकल्स. दे आर स्कॅटर्ड वेन इन्सिडेंट ऑन अ मायका, ॲल्युमिनियम अँड गोल्ड फॉईल. स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट, अल्फा पार्टिकलचे स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट आठवा, तुम्हाला मग लक्षात येईल. डेव्हिसन अँड जर्मरची एक्सपेरिमेंट ती आठवून बघा, तुम्हाला लक्षात येईल तिथं आपण अल्फा पार्टिकल्स गोल्ड फॉईलवरती काय केलेले, इम्पॅक्ट केले होते, नेऊन इन्सिडेंट केले होते आणि ते स्कॅटर झाले होते अल्फा पार्टिकल्स. सो हे तुम्ही ते आठवू शकता. दे आयोनाइज द गॅस वेन पासेस थ्रू इट. द रेंज ऑफ अल्फा पार्टिकल्स इज 8 सेंटीमीटर इन द एअर विच इज मॅक्सिमम. ओके, अल्फा पार्टिकल्स हे किती, 8 सेंटीमीटरपर्यंत हवेमध्ये ट्रॅव्हल करू शकतात. नेक्स्ट पॉईंट या, पेज नंबर 22 वरती. टोटल मास ऑफ अ प्रोडक्ट ऑफ अल्फा डिके इज लेस दॅन द मास ऑफ पॅरेंट ॲटम. द मास डिफरन्स कॉन्ट्रीब्यूट टू द कायनेटिक एनर्जी ऑफ प्रोडक्ट. इंटरेस्टिंग पार्ट आहे, इम्पॉर्टंट आहे, कायनेटिक एनर्जी, दिस इज इम्पॉर्टंट. असं ऑब्झर्व केलं गेलं आहे की ज्यावेळेस एखादा ॲटम अल्फा डिकेमध्ये जातो, समजा हा एक्स न्यूक्लियस आहे, त्याचा ॲटॉमिक नंबर आहे झेड, ॲटॉमिक मास आहे ए. ज्यावेळी हा अल्फा डिके करतो त्यावेळी एक अल्फा पार्टिकल रिलीज करतो. एक अल्फा पार्टिकल कशाचा बनलेला आहे, हेलियम, ज्याचा ॲटॉमिक नंबर आहे 2, ॲटॉमिक मास आहे 4. म्हणजेच काय होणार आहे, ॲटॉमिक नंबर 2 कमी होणार आहे, सो झेड मायनस 2, आणि ॲटॉमिक मास 4 कमी होणार आहे, ए मायनस 4. यू विल हॅव दिस प्रोडक्ट. याचा अर्थ असा की ज्यावेळेस प्रॅक्टिकली असं मेजर केलं गेलं की या एक्सचं वजन किती आहे आणि त्यानंतर एक अल्फा पार्टिकल अधिक प्रोडक्ट, ह्या दोघांचं ज्यावेळी मास करून बघितलं, वजन करून बघितलं, त्यावेळी पुन्हा तुम्हाला डेल्टा एम, दॅट इज मास डिफरन्सची किंमत मिळालेली आहे. मग हा जो मास डिफरन्स येतो आहे तो कशामुळे येतो आहे, ह्याचं कारण काय. सो अगेन, द मास ऑफ पॅरेंट न्यूक्लियस अँड द मास ऑफ द प्रोडक्ट्स, दॅट इज वाय प्लस अल्फा, ह्यांचा मास अनइक्वल येतो. याचं कारण असं की जो एक्स्ट्रा मास आहे किंवा जो मास डिफरन्स आहे त्याचा वापर ह्या अल्फा पार्टिकलना आणि ह्या डॉटर न्यूक्लियसला कायनेटिक एनर्जी प्रोव्हाइड करण्यासाठी केला जातो. म्हणजे समजा ज्यावेळी हा ॲटम असा ठेवलेला आहे, हा ज्यावेळी अल्फा पार्टिकल रिलीज करेल, हा अल्फा पार्टिकल असा ट्रॅव्हल करणार आहे एअरमध्ये. मग हा अल्फा पार्टिकल जर ट्रॅव्हल करायचा असेल तर त्याला कायनेटिक एनर्जी पाहिजे,
मग ही कायनेटिक एनर्जी त्याला कुठून मिळणार, तर ती त्याला मिळेल मास डिफरन्समधून, बिकॉज द मास डिफरन्स विल कॉन्ट्रीब्यूट फॉर द कायनेटिक एनर्जी ऑफ द प्रोडक्ट. ओके, द डिफरन्स इन एनर्जी इक्विव्हॅलंट ऑफ मास ऑफ अ पॅरेंट ॲटम अँड सम ऑफ द प्रोडक्ट ऑफ द मासेस इज कॉल्ड ॲज अ क्यू व्हॅल्यू. हे थोडंसं एक एक्स्ट्रा पॉईंट ह्या ठिकाणी राखलेलं आहे. क्यू व्हॅल्यू कशाला म्हणतात? क्यू व्हॅल्यू इज द अमाऊंट ऑफ अ एनर्जी इक्विव्हॅलंट टू मास यूज टू प्रोव्हाइड द कायनेटिक एनर्जी टू द प्रोडक्ट ऑफ अल्फा डिके. फारसं काही किचकट नाही आहे. क्यू व्हॅल्यू म्हणजे नेमकं काय आहे? तुम्हाला मी आता काय सांगितलं, समजा पॅरंट न्यूक्लियस आहे एक्स, ह्या काय केला, एक अल्फा पार्टिकल रिलीज केला, एक अल्फा पार्टिकल आणि दुसरा आहे पॅरंट न्यूक्लियस वाय. आता तुम्हाला मी सांगितलं की ह्या दोघांच्या वजनामध्ये फरक आहे, म्हणजे काय, समजा एम एक्स इज द मास ऑफ पॅरंट न्यूक्लियस मायनस एम वाय मास ऑफ डॉटर मायनस एम एच दॅट इज हेलियम अल्फा पार्टिकलचा मास ऑफ अल्फा पार्टिकल. ह्या तिघांच्यातलं तुम्ही मास डिफरन्स काढला आणि आईन्स्टाईनच्या फॉर्म्युल्याप्रमाणे ई इज इक्वल टू एम सी स्क्वेअर प्रमाणे हा मास डिफरन्स दॅट इज एम एक्स मायनस एम वाय मायनस एम अल्फा किंवा एम हेलियम देऊ शकता मल्टीप्लाय बाय सी स्क्वेअर, ही जी एनर्जीची किंमत मिळते याला आपण म्हणतो क्यू व्हॅल्यू. म्हणजे एक्झॅक्टली क्यू व्हॅल्यूचा अर्थ काय होतो, मास डिफरन्समधून तुम्हाला जी एनर्जी मिळाली, मास डिफरन्समधून जी तुम्हाला एनर्जी मिळाली म्हणजे काय, ए इज इक्वल टू डेल्टा एम सी स्क्वेअर. हा जो तुम्हाला मास डिफरन्स मिळाला त्याच्याशी रिलेटेड जी एनर्जी मिळाली, ह्या एनर्जीचा वापर, ह्या एनर्जीचा वापर ह्या प्रोडक्ट्सना म्हणजे कुणाला, अल्फा पार्टिकलला आणि डॉटर न्यूक्लियसला कायनेटिक एनर्जी देण्यासाठी केला जातो, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, क्यू व्हॅल्यू. ओके, सो सी द फॉर्म्युला हियर, क्यू व्हॅल्यू इज एम एक्स मायनस एम वाय मायनस एम एच ई ब्रॅकेटच्या बाहेर सी स्क्वेअर. लक्षात आलं तुमच्या, कायनेटिक एनर्जी आणि क्यू व्हॅल्यू हे दोन्ही पॉईंट महत्त्वाचे आहेत, हे लक्षात ठेवायचे आहेत. नेक्स्ट पॉईंट आपण बघणार आहोत बीटा डिके. बीटा डिके आणि गॅमा डिके आपण नेक्स्ट लेक्चरला उद्या बघूया. ओके.